नमस्कार, मी संगीता। मराठी फूड चॅनल टेस्टी टेस्ट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण एक आगळा वेगळा नाश्ता बनवणार आहोत। आपण ब्रेड रोल नेहमी बघतो, जे फ्राय करून डीप फ्राय करून आपण करतो, पण आपण आज ऑइल फ्री असा नाश्ता तयार करणार आहोत। ब्रेडचे पिनव्हील, पिझ्झा पिनव्हील म्हणूया आपण त्याला। गोल गोल असं आकाराने असतात म्हणून आपण त्याला पिनव्हील असं म्हणतो। तर आपण आज बनवूया ब्रेड पासून पिनव्हील। ब्रेड स्लाइस, हिरवी चटणी, पिझ्झा स्लाइस, टोमॅटो सॉस, तेल, कोथिंबीर चिरलेली, हिरवी मिरची बारीक चिरलेली, आलं ठेचून घेतलंय, हळद, धने पावडर, चाट मसाला, काश्मीरी लाल मिरची, उकडलेले बटाटे, मीठ। ही हिरवी चटणी खोबऱ्याची आहे। याच्यामध्ये ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, मीठ आणि साखर आहे। आपण फ्रेश ब्रेड स्लाइस घेतले आहेत, एकदम सॉफ्ट आहेत आणि आपण याच्या सर्व किनारी कापून घेतलेल्या आहेत। आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर आपण हे मॅश करून घेऊया छान। आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले तापायला आणि आपलं तेल छान तापलेलं आहे। आपण यामध्ये ठेचलेलं आलं टाकत आहोत, हिरवी मिरची घालत आहोत, मॅश केलेला बटाटा घालत आहोत आपण यामध्ये, आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालत आहोत, धने जिरे पावडर घालत आहोत, हळद घालत आहोत 1/4 चमचा आणि चाट मसाला घालत आहोत। आपण सर्व मसाले यामध्ये घालून घेतले, छान परतून घेऊया। आपण यामध्ये कोथिंबीर पण घालून घेऊया। आपण यामध्ये मीठ घालून घेऊया आणि छान परतून घेऊया आणि थंड करून घेऊया। आपण त्यातलं मिश्रण रेडी झालेलं आहे, हे थंड करून घेऊया। आपण ह्या ब्रेड स्लाइस लाटून थोड्या चपट्या करून घेऊया, म्हणजे आपल्याला रोल करायला सोपं जाईल। अशा प्रकारे आपण सर्व लाटून असं छान चपट्या करून घ्यायच्या। आपण हे ब्रेड जो लाटून घेतलाय तो आपण फॉईलवर ठेवूया। आपण एक फॉईल घेतली आहे, त्यावर हा ब्रेड ठेवलाय। आपण त्यावर नॉर्मल टोमॅटो सॉस टाकत आहोत आणि तो चमच्याने असा एकसारखा पसरून घेऊया। त्याच्यानंतर आपण दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवूया। या स्लाइस वर आपण बटाट्याचं तयार केलेलं मिश्रण घालून घेऊया। मिश्रण सर्व साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं। आपण यावर तिसरी स्लाइस ठेवूया आणि आपण यावर आपली जी हिरवी तिखट चटणी बनवली आहे ती आपण लावून घेतोय। आणि आता आपण याचा रोल बनवणार आहोत। तर आपण असा असा करून हा रोल असं दाबून घ्यायचा, परत असं दाबून घ्यायचं, परत हे दाबून घ्यायचं मिश्रण। असं करून आपण छान रोल बनवतोय आणि हे साईडला असं दाबून घेऊन असं प्रेस करायचं। असं आपण रोल तयार करून घेऊया। आपण हे सर्व रोल्स तयार करून घेतले,
आपण हे सेट होण्यासाठी फ्रीज मध्ये एक 15 ते 20 मिनिटं ठेवूया. आपण हे 15 मिनिटं नॉर्मल फ्रीज मध्ये ठेवलं होतं आणि हे छान सेट झालेलं आहे, कडक झालेत. आता आपण हे फॉइल काढून घेऊया आणि त्याचे रोल कापून घेऊया. आता आपला हा छान रोल सेट झालेला आहे. आपण आता त्याचे छोटे छोटे तुकडे कापून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व रोल कापून घेऊया. आपण हे सर्व कापून घेतलेले आहेत. हे बटाटा स्टफिंग घालून केलेले आहेत आणि हे चीज स्लाइस स्टफिंग घालून केलेले आहे. आपण ओव्हनचा ट्रे घेतला आहे, त्याच्यावर फॉइल ठेवली आहे आणि फॉइलवर हे सगळे सेट करून घेतले. आता आपण याला वरून आणि दोन्ही बाजूने तेल लावून घेऊया, त्यामुळे आपले पिनव्हील्सचे रंग खूप छान येईल. आपण याला सर्व दोन्ही बाजूने तेल लावून घेतलंय आणि आपण आता हे ओव्हन मध्ये 20 मिनिटं बेक करायला ठेवूया. आपण ओव्हन मध्ये 20 मिनिटं बेक करून घेतलं. आपले हे चीज स्लाइस घालून आपण हे पिनव्हील तयार करून घेतलेले आहे. तसंच आपण यामध्ये बटाट्याचं स्टफिंग घालून हे पिनव्हील तयार करून घेतलेले आहेत. हे कुरकुरीत असे पिनव्हील तयार झालेले आहेत आणि ऑइल फ्री असे हे आपला ब्रेकफास्ट झालेला आहे. आपण हे स्टार्टर म्हणून सुद्धा वापरू शकतो. आपण हे मुलांना डब्यात पण देऊ शकतो. हा एक छान नाश्ता होऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा हे पिनव्हील करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत जातील. आणि असंच पुढची रेसिपी येईपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.